सांग कसं ओ ग. होय, आवडलं तुला? थँक्यू. नमस्कार. आज आपण श्रावणातला महत्वाचा असा पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे पातोळा. हळदीच्या पानातला पातोळा कोकणातला आवडीचा असा पदार्थ आहे आणि हमखास केला जातो या दिवसात. तर आज आपण तोच करणार आहोत आणि हळदीची पाने घ्यायला आपण आलोय. आणि इकडे पातोळ्याला फळं असं म्हटलं जातं. पातोळा म्हटलं तर कोणाला काही समजत नाही, सो लोकल भाषेत इकडं फळं असं म्हटलं जातं आणि ती फळं आपण आता करणार आहोत. तर हळदीची पानं आपण काढूया. इथं आम्ही परड्यात ही अशी हळद लावलेली आहे, म्हणजे वर्षभराची आमच्या पुरती जेवढी हळद लागते तेवढी आम्हाला इकडून मिळते. मोस्ट ऑफ इकडे गावी सगळेच स्वतःची म्हणजे वर्षभराची हळद लावतात परड्यात स्वतःच्या. तर आपण पण आता पानं छान छान अशी घेऊ, कोवळी कोवळी. तर इतकी पानं पुरेशी आहेत आता आपल्याला. आणि मी तुम्हाला दाखवते आता पातोळे कसे बनवायचे ते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघून कमेंट नक्की करा. सुरू करूया? ठीक आहे. तर सौक्षा पण आमची तयार होऊन बसली आता आणि पातोळे करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला उकड काढून घ्यायची आहे, त्यासाठी आपण पाणी तापत ठेवूया. खरं? कशी दिसाले म्हणजे? म्हणजे तू कशी दिसतेस? अच्छा अच्छा. तर पाण्यात थोडस मीठ घालून घ्यायचं आपल्याला, पिठाला चव येईल इतपतच. होय ग. होय, थँक्यू. हो ना, घेऊया घेऊया. होय होय. पिल्लू, भानुशी म्हणजे काय? भानुशी म्हणजे चुलीच्या मागची जागा, मागचा पुढा ना मग. हा. तर पाणी तापलंय, आपण त्यात पीठ सोडूया आणि उकड काढून घेऊया. हे आपण तांदळाच्या पिठाची उकड काढायला लागले आता. मोदकासाठी किंवा उकड्या करंज्यांसाठी जे वापरतात तेच पीठ आहे. उकड छान अशी मऊसूत मळून घेतली मी, अगदी मैद्यासारखी झाली तांदळाच्या पिठाची उकड. हे पीठ आता हाताला चिटकायचं बंद झालंय. आता आपण हे साईडला करू आणि सारण तयार करून घेऊ. सारण बनवण्यासाठी आपण इथं अर्धा नारळ खवून घेतलाय आणि थोडासा गुळ घेतलाय चवीनुसार. गोड कमी जास्त तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही करू शकता, कमी जास्त. तर ह्याचं आता आपल्याला छान असं सारण बनवून घ्यायचं आहे. आणि वेलची घेतलीत मी 5-6 ठेचून. तर ह्याचं आपण आता सारण बनवूया. मी कढई थोडीशी तापवून घेतलेली आहे, त्यात आपण गुळ घालूया. होय. गुळात असं खवलेलं खोबरं आपण मिक्स करून घेऊ. ह्यात आपण चुलीवर ठेवून थोडस हलवत राहूया, मिक्स होऊन जाईल. शिकवणार की मी तुला, थांब. तुला एक ताट देईन. तर यात आता आपण वेलची घालूया. सारण आपलं तयार आहे, ते आपण उतरून घेऊया. आणि पातोळ्यांचा घड्या घालूपर्यंत आपल्याला इथं पाणी तापत ठेवायचं आहे उकडीसाठी.
हे जे सारण आपण बनवलंय त्यात तुम्ही ड्रायफ्रुट्स सुद्धा घालू शकता. आमच्या इकडे हे असंच जुन्या पद्धतीने खाल्लं जातं, सो मी असंच केलंय. तुम्ही या सारणात ड्रायफ्रुट्स बारीक करून घालू शकता, कारण खाताना ते आपण डायरेक्टली तोंडात घालतो, सो थोडंसं कचकचित लागतं. त्यामुळं ड्रायफ्रुट्स आधी तुम्ही चॉप करून घालू शकता सारणात. हाताला थोडंसं तेल लावून ह्याचा गोळा जर तुम्ही हातात घेतलात तर अजिबात हे पीठ हाताला चिटकत नाही आणि त्यामुळे छान असं पसरलं जातं पातळसर. हो हो करायचं. थांब एक करतो मी आधी. पाण्याला पण थोडंसं तेल लावूया. हे असं पानावर पसरवून झाल्यानंतर आपल्याला हवं तितकं सारण आतमध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर हे असं मिटवून घ्यायचं आणि उरलेला पानाचा भाग तुम्ही कापून टाकू शकता. अशाच प्रकारे आपण सगळी पानं तयार करूया. छान छान मस्त. आता थांब जरा, हे इथं ठेव आणून, नंतर त्याची उकड काढणार आहे मी परत. फळं आपली पातोळ्या ज्या आहेत त्या तयार आहेत आणि सौक्षा गडबडीने प्लेट घेऊन आलेली आहे, तिला एक काढून देऊया आधी. हा, हे अगदीच मऊ असतं थंड होऊपर्यंत. थंड झालं की थोडस ते कडक असं होतं. रसदार खमंग असा पातोळा तयार आहे. इथं छान अशी डिझाईन पानांच्या शिरांची उठली आहे मस्त. सांग कसं ओ ग? होय, आवडलं तुला? थँक्यू. होय होय.